अनंत टी दे रिफ्रेश हमी। विद्यार्थ्यांना नव्या शैक्षणिक वर्षासाठी कागदपत्र काढण्यासाठी तहसील कार्यालयात जावं लागतं। उत्पन्नाचा दाखला किंवा महत्त्वाचे कागदपत्र काढण्यासाठी विद्यार्थ्यांच्या रांगा लागल्या आहेत। महसूल कर्मचाऱ्यांचा संपही सुरू आहे। अशात आता सरकारनं लाडके बहीण आणि लाडका भाऊ योजना आणली। या सरकारचे दोन डाव दिसतात। एक म्हणजे या योजनेतून मतदान विकत घेण्याचा प्रकार होत आहे आणि दुसरं म्हणजे निवडणूक झाल्यानंतर योजना गुंडाळून टाकायची। अशा कितीतरी योजना आल्या आणि गेल्या अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केली। आंतरवाली सराटी येथे आजपासून त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची सुरुवात केली आहे। या प्रसंगी ते माध्यमांशी बोलत होते। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल।